नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह आणि आपण पाहताय आजचा वेदर रिपोर्ट। हवामानात वारंवार होणाऱ्या बदलांमुळे राज्यातही बदलतं हवामान पाहायला मिळालं। राज्यात ऐन हिवाळ्यात अवकाळी पावसानं हजेरी लावल्यामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं पाहायला मिळालं। अशात मे महिना आला तरी अवकाळी पावसाचा तडाखा शेतकऱ्यांना सहन करावा लागतोय। अशात हवामान खात्याकडून राज्याच्या बहुतांश भागांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे। राज्यात काही भागांमध्ये कडक ऊन तर काही ठिकाणी पूर्व मोसमी पावसाला सुरुवात झाली आहे। हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार 31 मेला मुंबई कोकण किनारपट्टीच्या भागात हवेतील आर्द्रतेचं प्रमाण अद्याप कमी न झाल्यामुळे नागरिकांना उन्हाच्या आणखीन तीव्र झळा सहन कराव्या लागणार आहेत। पुढच्या 24 तासात मराठवाडा आणि विदर्भामध्ये पावसाचा जोर पाहायला मिळेल, त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या शेतमालाची काळजी घ्यावी अशा सूचना हवामान खात्याकडून देण्यात आल्या। राज्यात सरासरी किमान 29 तर कमाल 33 इतकं तापमान राहील। राजधानी मुंबईत किमान 29 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। ठाण्यात किमान 28 तर कमाल 34 इतकं तापमान असेल। पालघरमध्ये किमान 28 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। रायगडमध्ये किमान 28 तर कमाल 34 इतकं तापमान असेल। रत्नागिरीत किमान 28 तर कमाल 34 इतकं तापमान असेल। सिंधुदुर्गात किमान 28 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। दोडामार्गात किमान 26 आणि कमाल 37 इतकं तापमान असेल। सावंतवाडीत किमान 27 आणि कमाल 37 इतकं तापमान असेल। वेंगुर्ल्यात किमान 28 आणि कमाल 34 इतकं तापमान असेल। कुडाळात किमान 27 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। मालवणात किमान 28 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। देवगडात किमान 27 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। कणकवलीत किमान 27 आणि कमाल 37 इतकं तापमान असेल। वैभववाडीत किमान 27 आणि कमाल 37 इतकं तापमान असेल। नजीकच्या गोवा राज्यात किमान 28 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। अधिक माहितीसह पुन्हा भेटूया यानंतरच्या वेदर रिपोर्टमध्ये। पाहत रहा नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड कोकण साद लाईव्ह।